मला सांग, आपल्याला आता तुझ्या भावाला शोधण्यासाठी नेमकं कुठे जायला पाहिजे? त्या मुलीने वर आकाशात पाहिलं. सूर्याच्या स्थितीमुळे तिला दिशेचा अचूक अंदाज आला. तसं तिने दक्षिणेला तिचं बोट केलं. मी तिला अजून कोणतेही प्रश्न न विचारता सरळ तिच्या मार्गाने जाऊ लागलो. बराच वेळ चालल्यावर ती माझ्याकडे पाहत मध्येच म्हणाली, तू शरीर अंदर अलग सैतान. मी जरा तिच्या शब्दांचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला आणि म्हणालो, हो, तसंच काहीसं. माझ्या शरीरात एक प्रकारचा सैतानच शिरलेला आहे असं समज. त्याची मर्जी असते तेव्हा तो येतो आणि मर्जी असते तेव्हा तो जातो. यावर ती जरा विचार करत म्हणाली, अच्छा, बुरा? म्हटलं तर फार वाईट, भयानक, आणि म्हटलं तर चांगलाही. माझ्या शरीरात जो आहे त्याला आम्ही मांत्रिक म्हणतो. तुला वाटत असेल की तो आपल्या मदतीसाठी आला होता, पण नाही. सध्या तरी तो हे माझं शरीर वाचवत आहे. त्याला एखादं नवीन शरीर मिळेपर्यंत तो माझ्यातच अडकून आहे. आणि जर समजा मला काही झालंच तर माझ्यासोबतच त्याचंही काही खरं नाही. ते जाऊ दे, पण मला सांग, तू त्या झाडाजवळ साधारण किती दिवस अडकून आहेस? 4 रात. अरे बापरे, म्हणजे मी तिथे चुकून आलो नसतो तर तू तिथेच अडकून राहिली असती. मी मनातच विचार केला. गुरुजी बरोबर बोलत होते. आपल्या आयुष्यात जे काही घडतं त्याला एक अर्थ असतो. या जगात उगाचच असं काहीच घडत नाही. मला सांग, तू मग नक्की राहतेस तरी कुठे? तुझं घर ते कुठे आहे? मी तिच्याशी हातवारे करून पुढे बोलू लागलो. जंगल के पार मेरा कबीला. अच्छा, म्हणजे तिथे तुझं एक गाव आहे. तर तुझे घरचे कोण कोण आहे तिथे? माझं हे बोलणं ऐकून ती अचानकच भावूक झाली. मारा, सब मारा उसने. हे सांगत असताना तिच्या डोळ्यांतून पाणी येत होतं. तिला मला बरंच काही सांगायचं होतं, पण तिची भाषा आड येत होती. भाई एक भागा, दुसरे मारा उसने. कोणी मारलं त्यांना? पाताळ राक्षस. पाताळ राक्षस? मी आजवर इतके भयानक आणि ज्यांचा कधी स्वप्नातही विचार केला नव्हता असे भूतपिशाच पाहिले होते. त्यामुळे हा पाताळातील राक्षस एखादा गैरसमज किंवा काल्पनिक असावा असं मला जराही वाटलं नाही. हा कुठे आहे माहीत आहे का तुला? तसं तिने होकारार्थी मान हलवली. काला चांद, पाताळ राक्षस, शिकार. म्हणजे दर अमावास्येला हा पाताळातील राक्षस लोकांची शिकार करतो. पण आता नुकतीच पौर्णिमा होऊन गेली. अमावास्येला तर अजून बरेच दिवस बाकी होते. त्यामुळे तो आत्ता तरी कुठेतरी झोपलेला असावा. त्या पाताळातील राक्षसाबद्दल बोलता बोलता मला एका गोष्टीचा संशय आला. 1 मिनिट, आपण आत्ता कुठे चाललो आहोत? पाताळ राक्षस. अरे बापरे, एक असा राक्षस ज्याने एका रात्रीच एका गावातील सगळ्यांना मारून टाकलं होतं. आम्ही आता त्याच्याच शोधात चाललो होतो. हा केवळ एक मूर्खपणाच होता. अगं, पण आपण दोघेच त्याच्याशी कसे लढणार? लढणार नाही, भाईला ना. हे ऐकायला एखाद्या सिनेमाच्या स्टोरीसारखं खूप चांगलं वाटत होतं, पण प्रत्यक्षात हे किती भयानक असेल याचा मला चांगलाच अंदाज आला होता. मी तिला मदतीचा शब्द दिला होता, त्यामुळे आता मला मागे हटता येणार नव्हतं. मी माझ्या विचारातच तिच्या पाठून चालू लागलो. आम्हाला चालून आता बराच वेळ झाला होता. ती मुलगी जंगलातच राहत असल्याने तिला जंगली फळांची वगैरे चांगलीच माहिती होती. तिने तर वाटेत एक रानकोंबडीही मारली. आम्ही एका जागी थोडी विश्रांती घ्यायला म्हणून थांबलो आणि तिथेच आम्ही आमच्या पोटाची भूकही भागवली. त्या मुलीने तर आधीच माझ्या जखमांवर औषधी वनस्पतींचा लेप लावला होता. त्यामुळे जखमेतून होणारा रक्तस्त्राव आता पूर्ण थांबला गेला होता. आम्ही मग तिथून पुढे लवकरात लवकर आमच्या प्रवासाला लागलो. तिथे पोहोचायला जास्त वेळ लावून चालणार नव्हतं. मी पाहिलं तर ती मुलगी आता बरीच शांत वाटत होती, पण तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी शिजत होतं. का माहीत, पण तिने त्या कापलेल्या रानकोंबडीचे बाकी उरलेले टाकाऊ भाग 2-3 मोठ्या पानांतून गुंडाळून तिच्यासोबत आणले होते. मी जरा तिच्यापासून काही अंतर सोडूनच चालत होतो. सगळीकडे आता तांबडा प्रकाश पसरू लागला होता. मी वर आकाशात पाहिलं. एखादाच तास आमच्याकडे उरला होता.
त्यानंतर सूर्य पूर्ण मावळून गडद अंधार पसरणार होता. तिलाही कदाचित याची जाणीव झाली असावी, कारण तिचा चालण्याचा वेग आता अचानक वाढला होता. मी तिच्या वेगात चालण्याचा प्रयत्न करत होतो. काहीही असलं तरी या जंगलात एकटं राहिलेलं कोणालाच आवडलं नसतं. माझ्या शरीरात कितीही मोठी ताकद सामावलेली असली तरी मी मात्र एक सामान्यच मुलगा होतो. त्यामुळे अंधाराची, एकटेपणाची, या घनदाट जंगलाची भीती मलाही वाटत होती. सूर्य मावळायच्या काही क्षणाआधी ती मुलगी एका जागी थांबली. मी तिथेच माती स्वतःला झोपवून दिलं. मी फार दमलो होतो, घामाघूम झालो होतो. नशीब तिने कुठेतरी आराम करायचं ठिकाण निवडलं होतं. मी डोकं वर करून सहज तिच्याकडे पाहिलं तर ती तिथून लपून काहीतरी एकटक पाहत होती. नको, आता अजून कसलंच नवीन संकट नको, मी मनाशीच प्रार्थना करत होतो. इतक्यातच ती हळूवार आवाजात मला काहीतरी बोलली. मैं जाती, तू यहाँ. तिच्या बोलण्यातील कोडं सोडवण्याची मला आता एक प्रकारे सवयच लागली होती. ती मला तिथेच थांबायला सांगून स्वतः कुठेतरी जायचं म्हणत होती. म्हणून मी ढोपरांवर रांगत पुढे येऊन ती मुलगी जिथे पाहत होती त्या दिशेला पाहू लागलो. समोर कातळाचा भाग होता, म्हणजे संपूर्ण मोठमोठ्या दगडांचा. पण तो काहीसा खोल होता, जणू तिथे खूप वर्षापूर्वी एखादी उल्काच पडली असावी. तिथले सगळे दगड किंबहुना तो सगळा भागच पूर्ण लाल रंगाचा होता. तिथे पाहिल्यावर मनात एक वेगळीच भीती निर्माण होत होती. ती मुलगी मला तिच्या हळुवार आवाजात म्हणाली, पाताल राक्षस. हे ऐकून माझ्या छातीत एकदम धस्स झालं. त्या संपूर्ण भागाकडे पाहिल्यावर माझ्या मनात सर्वात आधी जर कोणती जागा येत होती तर तो केवळ एक नर्क होता. लहानपणापासून नरकाच्या ज्या ज्या गोष्टी मी ऐकत आलो होतो त्यात वर्णन केलेला नर्क हा अगदी असाच दिसत होता. काही कळायच्या आधीच त्या मुलीने मला एकदा घट्ट मिठी मारली. मला हे अनपेक्षित होतं. मला काय करावं काहीच कळेनासं झालं. ती असं काही वागत होती जसं की ती हे जग कायमचंच सोडून जाणार आहे. ती माझ्याकडे पाहत मला पुन्हा एकदा तेच म्हणाली, मैं जाती, तू यहाँ. मी तिथेच राहून तिच्याकडे एकटक पाहू लागलो. ती हळूहळू त्या दगडांमधून खाली उतरू लागली. तिने पानांमध्ये गुंडाळलेलं मांस बाहेर काढलं. मी ती जे काही करत होती त्याकडे नीट लक्ष देऊन पाहत होतो. तोच मला तिथे पुढे एक मोठं भगदाड दिसलं. ते एखाद्या भुयारासारखं होतं. त्या मुलीने ते मांस त्या गुहेच्या बरोबर समोर, पण जवळपास 40-50 फूट लांब नेऊन ठेवलं. तिने त्याचे काही तुकडे अजूनही तिच्या हातातच ठेवले होते. ती लपत-छपत त्या गुहेच्या तोंडापाशी आली. तिने गुहेच्या आत जवळच कोणी नाही ना याची खात्री केली आणि तो मांसाचा तुकडा तिने गुहेत लांबवर फेकून दिला. ती त्या गुहेच्या बाहेरच दारापाशी एका कडेला लपून राहिली. अर्धा 1 मिनिट झाला असेल. मला तर त्या गुहेत कोणीच नसावं याची जवळपास खात्रीच वाटू लागली होती. तोच आकाशात एक वेगळाच भयानक प्रकाश पसरला. संपूर्ण आकाश हे रक्तासारखं लाल झालं होतं. हे नैसर्गिक होतं की कोणाच्या प्रभावामुळे झालं होतं हे मला कळालं नाही. पण ही एखाद्या मोठ्या युद्धाची मला सुरुवात वाटत होती. तिथे नक्की काहीतरी भयंकर होणार होतं. तोच त्या गुहेतून लाल रंगाचा धूर बाहेर आला. मी तिथे नीट पाहू लागलो. तिथे मला एका भीमकाय राक्षसाची स्पष्ट सावली दिसत होती. त्याच्या डोक्यावर 2 भली मोठी शिंग दिसत होती. त्याला कसलीही भीती नसल्यासारखा तो सरळ त्या गुहेतून बाहेर आला. त्या मुलीने फेकलेल्या त्या मांसाच्या तुकड्यांकडे तो ओढला गेला होता. त्या धुरात मला स्पष्ट असं काहीच दिसत नव्हतं. मी त्या मुलीला पाहण्याचा प्रयत्न करत होतो. तोच ती मुलगी मला गुहेच्या तोंडापाशी उभी दिसली. काही कळायच्या आत ती सरळ त्या गुहेत शिरली. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती खरंच मूर्ख होती की असं मूर्खपणाने वागण्याचं ती नाटक करत होती हे तो देवच जाणे. मी मात्र इथे ते दृश्य श्वास रोखून पाहत होतो. तिथे त्या राक्षसाने ते मांस एका झटक्यात संपवून टाकलं. त्या मुलीचा अंदाज होता की तो राक्षस बराच वेळ गुहेबाहेर राहील. तोपर्यंत ती गुहेत जाऊन तिच्या भावाचा शोध घेऊ शकेल.
पण तिचा हा प्लॅन पूर्णपणे फसला होता. ती स्वतः तर त्या गुहेत आत गेलीच होती, पण तो राक्षसही तिथून काहीच वेळात परत गुहेत शिरला. त्या मुलीचं वाचणं आता जवळपास अशक्यच होतं. तिला समरताना मी पाहू शकत नव्हतो. आता तर मलाच काहीतरी करावं लागणार होतं. मी इतका वेळ लपून बसलेल्या त्या झाडीतून अखेर बाहेर आलो. मी समोर पाहिलं. माझ्या समोर मला तो नरकाचा मार्ग दिसत होता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.